हिवाळी अधिवेशनाच्या आज 5व्या दिवशी आपल्यासोबत जोगेंद्र कवाडे सर आहेत. काय सांगणार सर, अधिवेशनाचं सत्र सुरू झालं आहे, आज 5वा दिवस आहे. प्रामुख्यानं सदनामध्ये जे काही लोकाभिमुख विषयावर चर्चा व्हायला पाहिजे त्या विषयावर चर्चा होताना दिसते का, काय वाटतं? कसं आहे, दरवर्षीप्रमाणे नागपूर करारानुसार विधिमंडळाचं एक अधिवेशन नागपूरमध्ये व्हावं त्या अनुषंगानं दरवर्षी हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये विधिमंडळाचं होतं. आज देखील 7 डिसेंबरपासून अधिवेशनाला सुरुवात झाली. हाऊसमध्ये वरच्या सभागृहात, खालच्या सभागृहात, विदर्भामध्ये अधिवेशन होते आहे तर विदर्भातील तमाम जनतेच्या समस्या काय आहेत, शेतकरी, बेरोजगार तरुण आहेत, अनुसूचित जाती जमातीचे प्रश्न आहेत, ओबीसी समाजाचे प्रश्न आहेत, अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, जी आपत्ती शेतकऱ्यांवर अवकाळी पावसामुळे कोसळली आपत्ती आली आहे त्यांचा विषय असा, अनेक असे विषय विदर्भातले आहेत. अपेक्षा अशी असते की विदर्भामध्ये अधिवेशन नागपूरमध्ये होते आहे विधिमंडळाचं, तर विदर्भातील ज्या काही समस्या असतील त्या कशा दूर करता येतील आणि विदर्भाच्या विकासासाठी विशेष अशा प्रकारचं पॅकेज कसं देता येईल अशी अपेक्षा असते. आम्ही देखील आता या जी काही 4-5 दिवस आता झाले अधिवेशनाला त्यामध्ये बराचसा काळ गोंधळामध्ये गेला, नेहमीप्रमाणे शिरस्ताच आहे. पण सभागृहामध्ये बसून मग तो कोणतेही सत्ताधारी असेल का विरोधक असतील त्यांनी विदर्भातील जनतेच्या एकंदर भूमिका समजून घेऊन विदर्भाला काय हवं आहे एवढं झालं तरी स्वतंत्र विदर्भाची मागणी सुरूच आहे. मला लक्षात म्हणजे महाराष्ट्रामध्ये विदर्भ विलीन झाला तर जो भ्रमनिराश झाला त्यामुळे विदर्भातील जनतेला वेगळे आमची मंडळी मागासवर्गीय समाविष्ट झाली पाहिजे, त्या अधिकारात सामील झाली पाहिजे, हे त्याचं म्हणणं होतं. आणि या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी जर प्रयत्न केला तर निश्चितपणे तो दिवस काही दूर नाही आहे. अजित पवारांनी काल एक वक्तव्य केलं सदनामध्ये, ज्यामध्ये असं म्हटलं की PhD धारक जे तरुण आहेत त्यांना फेलोशिप मिळेल या संदर्भात मागणी होती आणि त्यावरून अजित पवारांनी वक्तव्य केलं की PhD करून काय दिवे लावणार आहे हे तरुण अशी या पद्धतीचं वक्तव्य केलं. एका राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी PhD धारक तरुणांविषयी असं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे, काय वाट? अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, त्यांनी सहज कदाचित म्हटलं असेल की PhD करून बेरोजगार राहण्यापेक्षा व्यवसाय धंदे आपण का करत नाही. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ PhD धारकांना अपमानित करणं असा नसा असं मला वाटतं, अशी त्यांची भूमिका नाही आहे. पण PhD करणं म्हणजे ज्ञानवृद्धी करणं, ज्ञानात भर घालणं, संशोधनाची कास धरणं, संशोधनाच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना ची उत्तरं शोधणं हा संशोधनाचा विषय असतो. PhD म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे अजितदादांच्या या म्हणण्याचा कोणी गैरअर्थ काढू असं मला वाटतं. राज्य मागासवर्गाच्या अध्यक्षांनी आणि सदस्यांनी कालच्या तारखेमध्ये सर्वांनी एकत्रित मिळून राजीनामा दिला, त्याच्यामध्ये असं म्हटलं की सरकारमधील मंत्री व आयोगावर दबाव आणत असल्याचं कारण सांगत त्यांनी राजीनामा दिला. राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती निरगुडे साहेब आणि जे काही सदस्य राज्य त्यांनी नाव सांगावं नाही का, भीतात का? राजीनामा द्यायला तुम्ही घाबरला नाही तर ज्यांनी दबाव त्यांची नावं सांगा ना, मग येऊ द्या ना. असं कोड्यामध्ये बोलणं हे काही बरोबर नाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही निष्पक्ष आहात, तुम्हाला कशाची भीती आहे, नाव सांगा ना. ज्या मंत्र्यांनी तुमच्यावर दबाव आणला की आमच्या पद्धतीनंच तुम्ही रिपोर्ट तयार करा, अशा प्रकारचा दबाव आणला असेल नाव सांगितलं कोणत्या मंत्र्या काय घाबरतात ते. म्हणजे ही एकूणच दुधारी मनस्थिती जी आहे ती बरोबर नाही आहे.
मग ते तुमचे आयोगाचे अध्यक्ष असतील का बाकीचे सदस्य यांनी राजीनामा दिला ते त्यांचं जर म्हणणं असं आमच्या दबाव आणला जात होता अशा प्रकारची परिस्थिती आहे दरवेळेस असतेच ती म्हणून सरकारला आमची कारण हा जो अवकाळी पाऊस जो झाला त्याच्यामुळे महाराष्ट्रात नुकसान झालं विदर्भातल्या शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं शेतकऱ्यांची आत्महत्या ज्या होत आहेत त्या विदर्भातच होत आहेत त्यामुळे अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांवर आपत्ती कोसळली त्यामुळे सरकारने पंचनामा वगैरे नंतर कराव्यात पण आधी तातडीनं पीडित शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी प्रति हेक्टरी 25,000 रुपयाची आर्थिक मदत सरकारने करावी अशी सूचना मी सरकारला केलेली आहे आणि मला विश्वास वाटतो की आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या गोष्टीचा निश्चितपणे पाठपुरावा करतील आणि विदर्भातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम पीडित शेतकऱ्यांनी या अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा हिसाबला गेला त्यांना एक सहानुभूती म्हणून दिलासा देण्यासाठी म्हणून दर हेक्टरी कमीत कमी 25,000 रुपयाची आर्थिक मदत सरकारने करावी आणि मला वाटतं त्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे निश्चितपणे विचार करतील आणि येत्या काही दिवसामध्ये त्याची घोषणा करेल असा मला विश्वास वाटतो सर आपण आंबेडकरी नेते आहेत प्रामुख्यानं सदनामध्ये किंवा अधिवेशनादरम्यान आंबेडकरी अनुयायांचा आवाज अथवा त्यांच्या ज्या समस्या आहेत ह्या खरंच चर्चिल्या जातात का त्यांचा आवाज बनून कुणी प्रतिनिधित्व करतं का काय वाटतं आपल्याला कसं आहे की विधिमंडळाच्या खालच्या वरच्या दोन्ही सभागृहामध्ये सच्चा आंबेडकरी नेता ज्याला आपण म्हणतो विशेषतः रिपब्लिकन पक्षाकडे पाहिलं जातं दुर्दैव असं आहे की कालपर्यंत मी विधान परिषदेमध्ये होतो एक मात्र रिपब्लिकन दोन्ही सभागृह मिळून पण त्यानंतर मात्र माझी राजकारण करायचं आहे बाळासाहेबांना राजकारण करायचं आहे त्यामुळे त्यांना वाटलं शिवसेनेच्या सोबत जावं ते गेले शिवसेनेच्या सोबत पण शिवसेना ज्या महाविकास आघाडीमध्ये आहेत ती महाविकास आघाडी ॲक्सेप्ट करायला तयार नाही आहे प्रयत्न केला प्रकाश आंबेडकरांनी आम्ही इंडियाच्या आघाडीमध्ये जावं दार ठोकठोर आहेत दार काही उघडत नाही कटोरा घेऊन उभे आहेत आम्हाला या आघाडीमध्ये घ्या आम्हाला महाविकास आघाडीमध्ये घ्या पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच फक्त बाळासाहेब आहेत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आहेत त्यांनी ॲक्सेप्ट केलं की नाही हे अजून माहीत नाही आहे तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मागच्या भूतकाळामध्ये शिवसेनेने ज्या काही गोष्टी केल्यात मग ते घरी नाही पीठ न मागतात विद्यापीठ अशा प्रकारची बाबासाहेबांना निजामाचा हस्तक म्हणण्यापर्यंतचा अपमानित करण्याचा प्रयत्न झाला दंगली झाल्यात मराठवाडा पेटला बौद्धांची प्रचंड अशा प्रकारची जीवित वित्त हानी झाली असं असून देखील आज त्यांच्या प्रकाश आंबे असं वाटलं की आता त्यांच्या भूमिकेत त्या सभागृहामध्ये एकही रिपब्लिकन प्रतिनिधी नाही आहे आमदार म्हणून असं जरी असलं तरी सरकारच्या विशेषतः आता हे एकनाथजी शिंदेंचं जे सरकार आलं त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दलित आदिवासी OBC अल्पसंख्याक बहुजन समाजाला न्याय कसा देता येईल त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि दलितांच्या असतील बौद्धांच्या असतील आदिवासींच्या असतील OBC समाजाच्या असतील इव्हन आरक्षणाची मागणी करणारा मराठा समाज असेल बहुजन समाज असेल अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल या सर्व समाजांना विकासाच्या प्रवाहात कसं आणता येईल त्यांची आर्थिक सामाजिक शैक्षणिक उन्नती घडवून आणून मागासलेपण कसं दूर करता येईल हा प्रयत्न प्रामुख्यानं बाबासाहेब ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस जे आंबेडकरी आमदार आहेत जवळपास 10 ते 11 आसपास होते मात्र आज घडीला तितके आमदार नाही आहेत प्रामुख्यानं जर पाहिलं तर आंबेडकरी ज्या संघटना विखुरलेल्या आहेत ज्याच्यामुळं आंबेडकरी मतांचं जे ध्रुवीकरण झालं त्या संदर्भात प्रकाश आंबेडकरांनी प्रतिनिधित्व करून सर्वांना एकत्रित करावा अशी अपेक्षा आहे का हा प्रश्न मला वाटतं बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांना विचारलेला जास्त योग्य ठरेल त्यांना बाबासाहेबांच्या आडनावाचा वारसा मिळालेला आहे
अलीकडे वारंवार म्हणतात माझे आजोबा माझे आजोबा, असं आता ऐका आधीपुरता ऐकायला, पूर्वी ऐकू येत नव्हतं, पण आता वारंवार कोणत्या ना कोणत्या मीटिंगमध्ये म्हणा किंवा मुलाखतीमध्ये म्हणा की माझे आजोबा असा उल्लेख ते करतात. आजोबांचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे आजोबा असतील. मग प्रश्न असा निघतो रक्ताची नातं, रक्ताचं नातं हे बंधन असतं, वैचारिक नातं हे स्पंदन असतं. तेव्हा बाळासाहेबांनी आंबेडकरांनी या दृष्टीकडे मोठा विचार करायला पाहिजे. तो त्यांचा प्रश्न, तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे, मला विचारण्याच्याऐवजी. बाळासाहेबांची राजकीय भूमिकेविषयी आपल्याला काय वाटतं? राजकीय बाळासाहेबांची राजकीय भूमिका ही नेहमी संदेहास्पद असते. अलग लक्ष कुंपणावर ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची भूमिका, पण माझा जो अनुभव आहे ते सांगतो. त्यांना शेवटी ते नेते आहेत, समाजाचे नेते आहेत, त्यांच्या पद्धतीनं काम करतायत, त्यांच्या पद्धती राजकारण त्यांच्या पद्धतीनं करतायत, करू देत त्यांना. पण आपण जो प्रश्न मला मुळात जो विचारला आहे की सर्व आंबेडकरी जनतेला एकत्र घेऊन जर बाळासाहेबांनी राजकारण केलं, समाजकारण केलं, तर बाबासाहेबांच्या काळात जे सुवर्ण दिवस होते ते पुन्हा परत येतील, ही जी अपेक्षा आपण व्यक्त केली, ती अपेक्षा पूर्ण जबाबदारी कोणाची आहे? ज्या प्रकाश प्रकाश आंबेडकरजी बाबासाहेबांना आजोबा म्हणून आता वारंवार उल्लेख करतात, त्या प्रकाश आंबेडकरांची आहे की नाही? तेव्हा या दृष्टिकोनातून तरी ज्या पद्धतीनं आहे सुरू आहे, कारण गट आहेत ते नाकारण्यात काही अर्थ नाही आहे. आमचा प्रयत्न असा आहे की समस्त, आता तुम्ही जे म्हणालात त्यावेळेस बाबासाहेबांच्या काळ इतर समाजाचे लोकही बाबासाहेबांच्या सोबत होते, प्रकाशजींच्या सोबत, वंचित बहुजन आघाडीच्या सोबत इतर समाजाचे पक्ष आहेत, पण राजकीय मतांमध्ये परिवर्तन नाही होऊ शकलं ना. कालची निवडणूक झाली बरोबर आहे. आपण जे म्हणलेत की राजकीय मतपरिवर्तन होणं तितकंच गरजेचं आहे, मतांमध्ये परिवर्तन होणं आवश्यक आहे, जरी इतर पक्ष आपल्यासोबत आले तरी. प्रामुख्यानं जर पाहिलं, जो पक्ष हिंदुत्ववादी आहे, ज्याचे विचार हिंदुत्ववादी आहेत, जो तीन वर्ण मानतो तो म्हणजे शिवसेना. अशा शिवसेना पक्षासोबत बाळासाहेब आंबेडकर गेलेले आहेत. ज्या शिवसेना पक्षाने मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या वेळेस दलितांची घरं जाळली, त्या पक्षाशी साठगाठ बाळासाहेब करत आहेत. या भूमिके विषय आपल्याला काय वाटत नाही? कसं आहे ते वारंवार मंत्रालयात बोलवलं, मुख्यच बोलवत होते, सांगितलं पाहिजे ना तुम्ही काय आहे ते, व्हॉट इज व्हॉट, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. एकूणच राज्य मागासवर्ग आयोगातील अध्यक्ष व सदस्यांनी जो राजीनामा दिला त्याविषयी नक्कीच बोलणं गरजेचं होतं, कारण जर त्यांच्यावर दबाव येत होता तर ते मंत्री कोण होते? आणि दरम्यान त्या यासोबत जी काही न्यायमूर्ती आहेत, न्यायमूर्ती हे सुद्धा दबावात आणत असल्याचा त्यांनी आरोप केला होता. या सगळ्यांची नावं ही निष्पन्न झाली पाहिजे असं यावेळी जोगेंद्र कवाडे यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, मॅक्स महाराष्ट्र, नागपूर.